अर्थात राज्यात 1,45,000 पदांची भरती होणार आहे, त्यामुळे नोकरी शोधणाऱ्यांसाठी किंवा नोकरीच्या शोधात असणाऱ्यांसाठी ही गुड न्यूज आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या अध्यक्षतेखाली झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा पदभरतीचा आढावा घेण्यात आला. राज्य सेवेतील 75,000 पद भरण्याची घोषणा राज्य सरकारनं केली असली तरी प्रत्यक्षात विविध विभागांच्या मागणीनुसार पदसंख्या 1,45,000 गेली. त्यातील 6,500 पद आतापर्यंत भरण्यात आली आहेत तर उर्वरित पदांसाठी भरतीची तयारी सुरू आहे. ऑगस्ट 2023 पर्यंत 75,000 पद भरण्याचं ठरवण्यात आलंय. या भरती प्रक्रियेला गती देण्यासाठी सरकारनं महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेरील गट ब क आणि ड संवर्गातील पद भरण्यासाठी TCS आणि IBP या कंपन्यांची नियुक्ती केली आहे. लोकसेवा आयोगाच्या कक्षेतील पद भरण्याची प्रक्रिया नियमित सुरू आहे. येत्या काळात राज्य शासनाच्या सेवेतील जवळपास 1,45,000 पदांसाठी भरती होईल अशी माहिती सूत्रांनी दिली. त्यामुळे राज्यात सरकारी नोकरीची मोठी संधी उपलब्ध होणार आहे. राज्यात नोकर भरती दुप्पट 75,000 ऐवजी 1,45,000 पदांसाठी आता प्रक्रिया. 75,000 पद ऑगस्ट 2023 पर्यंत भरण्याचं नियोजन. प्रत्यक्ष पद आतापर्यंत जी भरली गेली आहेत ती आहेत 6,499. भरतीची प्रक्रिया सुरू आहे 9,974 पद. TCS आणि IBPS 47,000 पद भरतीसाठी त्यांच्यासोबतचा करार झालेला आहे.